नमस्कार, मी अदिती. अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. ह्या संडेला मी संडे स्पेशल मालवणी चिकन थाळी केलेली आणि तुमच्याशी आज मी ही रेसिपी पूर्ण रेसिपी शेअर केलेली आहे. पूर्ण थाळी रेसिपी आहे. याच्यामध्ये मी मालवणी चिकन रस्सा आणि सुक्कं चिकन केलेलं होतं. तर रस्स्यासाठी मी गावरान कोंबडी घेतली. तर कोंबडीवाल्याकडनं मी ही गावरान कोंबडी घेतली आणि ती एकदम बारीक कट करून घेतली. तर इथं मी 1 किलो गावरान कोंबडे घेतले, तर त्याचं साधारणतः 800 ग्रॅम चिकन पडलं आणि अर्धा किलो मी बॉयलर चिकन घेतलं, ज्याचं मी सुक्कं बनवलेलं होतं. तर चिकनची खरेदी झालेली आहे आणि नंतर मी केली आहे ती भाजीवाल्यांकडे. तर तिथं मला बऱ्याच काही गोष्टी घ्यायच्या होत्या, ज्या चिकनसाठी लागणाऱ्या होत्या. जसं की कांदा आहे, टोमॅटो आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर अशा बऱ्याचशा गोष्टी मला घ्यायच्या होत्या, की ज्या भाजीवाल्यांकडेच मिळतात. तर ह्या सगळ्या गोष्टींची मी भाजीवाल्यांकडे जाऊन खरेदी केलेली होती. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण आमच्याकडे एक पूर्ण लाईन बसते भाजीवाल्यांची आणि तिथं छान छान अशी मस्त फ्रेश अशी भाजी मिळते. तर मी भाजीवाल्यांकडे गेले आणि मला ज्या ज्या भाज्या हव्या, जसं की कांदा, टोमॅटो, बाकीचा जो हिरवा मसाला, तर त्याची सगळ्याची मी खरेदी केलेली होती. हे बघू शकता, एकदम फ्रेश मटेरियल वापरल्यामुळे आपलं जे चिकन आहे ते खूप छान होतं. तर ते सगळं जे मटेरियल आहे ते मी खरेदी केलेलं होतं आणि नंतर घरी मी आलेले होते आणि नंतर मग मी घरी हे चिकन व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं. तर पहिलं जे घेतलं आहे ते मी गावरान चिकन घेतलेलं आहे. तर ते 2 ते 3 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर मग याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेलं आहे. मी आता हे मॅरिनेट करून घेणार आहे. आपण याचा मस्त असा झणझणीत मालवणी चिकन रस्सा बनवणार आहोत. याच्यामध्ये अर्धं लिंबू पिळून घातलेलं आहे. लिंबामुळे खूप छान चव येते. तर मॅरिनेशनच्या वेळी नक्की लिंबू वापरा. आणि नंतर मग याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. बऱ्यापैकी 4 मोठे चमचे इथं मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. मी फ्रेश अशी आलं लसूणची पेस्ट तयार करून घेतली आणि सगळं हे चिकनला मस्त असं मिक्स करून घेतलं. बघू शकता. तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर शक्यतो गावरानच चिकन वापरा किंवा गावरानच कोंबडी तुम्ही घ्या. त्याचा जो रस्सा आहे तो खूप अप्रतिम तयार होतो. तर हे मी झाकून ठेवलं आणि त्याच्यानंतर मग मी जे दुसरं अर्धा किलो चिकन घेतलेलं, ते सुक्यासाठी मी बॉयलर चिकन घेतलेलं, तर ते पण मी 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि मागासारखंच मी पुन्हा एकदा याला मॅरिनेट करून घेतलं. सेम तीच प्रोसिजर आहे. 1 चमचा मीठ घातलं, थोडा लिंबाचा रस घातला आणि नंतर मग आलं लसूणची 3 ते 4 चमचे पेस्ट घातली आणि नंतर पुन्हा हे छान असं मी एकत्र करून घेतलं आणि हे पण मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून दिलं. एक 10 ते 15 मिनटं तुम्ही हे मॅरिनेशनसाठी ठेवू शकता किंवा अर्धा 1 ताससुद्धा. तर मोठा टोप घेतला, त्याच्यामध्ये मी जवळजवळ 1 मोठी वाटी भरून तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडेसे तमालपत्र घातलेले आहेत. रस्सा बनवताय किंवा चिकन बनवताय तर शक्यतो शेंगदाण्याचं तेल वापरा. तर मी इथं शेंगदाण्याचं तेलच वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मग मी 1 कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आपण रस्सा बनवतोय तर कांदा छान अगदी मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला ह्या तेलामध्ये. तेलाची क्वांटिटी पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पण रस्सा आहे म्हणून मी थोडंसं तेल जास्त ठेवलेलं आहे. कांदा छान अगदी तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान अगदी मऊ पडलेला आहे, थोडासा सुकलेला पण आहे आणि नंतर मग याच्यामध्ये मी 1 बारीक चिरलेला टोमॅटो याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि टोमॅटो पण मी याच्यामध्ये छान परतवून घेणार आहे. आणि स्पेशल अगदी छान अगदी चिकन करण्यासाठी मी याच्यामध्ये हे काजूगर घातलेले आहेत. तर काजूगर अवेलेबल असतील तर चिकन रस्स्यामध्ये नक्की वापरा, खूप छान लागतात आणि आपलं चिकन आहे ते पण एकदम स्पेशल असं तयार होतं. तर आता हे छान असं सगळं मी एकत्र करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लोच ठेवायची आणि छान परतवून घ्यायचं. थोडंसं मीठ इथं वापरू शकता, त्याच्यामुळे हे जे कांदा टोमॅटो आहे तो पटकन मऊ पडतो. तर छान असं हे मिक्स करून घेतलं आणि नंतर 2 मोठे चमचे मी इथं बेडगी मिरची पावडर इथं वापरलेली आहे. याने छान अगदी रस्स्याला जो लाल भडक कलर पाहिजे ना तो येणार आहे. बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी रेड चिली पावडर तुम्ही इथं वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लोच आहे आणि तेलामध्ये मिरची पावडर मी छान परतवून घेतलेली आहे. तेलामध्येच आपल्याला ही मिरची पावडर परतवून घ्यायची आहे, तरच जो रस्स्याला वरती मस्त असा लालसर तवंग असतो ना तो येतो. तर छान अशी मिरची पावडर मी परतवून घेतलेली आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं हे गावरान चिकन आहे ते घातलेलं आहे. साधारणतः हे 800 ग्रामपर्यंत मला हे गावरान चिकन पडलेलं होतं आणि त्याचा मला भरपूर असा रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी मोठा टोप इथं घेतलेला होता. तर मस्तपैकी हे चिकन जे आहे ते फोडणीमध्ये परतवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अगदी चिकन परतवून घ्यायचं आहे छान अगदी. यावेळी मीडियमच गॅस फ्लेम ठेवायची आहे आपल्याला, एकदम फुल करायची नाही आहे.
तर चिकन परतवून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर याच्यामध्ये पहिला जो मी घातला आहे तो घरगुती हा मालवणी मसाला आहे, तो अर्धी वाटी मी इथं वापरलेला आहे. मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हा जो एक चिकन मसाला आहे तो जवळजवळ पाऊण वाटी मी इथं वापरलेला आहे. रस्स्याची क्वांटिटी मी जास्त करणार आहे, त्यामुळे मी मसाल्यांचं प्रमाण पण जास्त ठेवलेलं आहे. एक पाव चमचा मी इथं हळद वापरलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही मसाल्यांचं प्रमाण कमी करू शकता. हळद थोडीशीच घालायची, आपल्याला जास्त घालायची नाही आहे. आणि हे सगळे मसाले जे आहेत ते चिकनमध्ये छान अगदी मस्त परतवून घ्यायचे, चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मिडियम टू स्लोच ठेवायची आहे. हे बघा, एकदम झणझणीत आणि चमचमीत असा हा मालवणी चिकन रस्सा तयार होणार आहे. एकदम अप्रतिम असा. रेसिपी एकदम सिंपल आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने केला तर तुमचा रस्सा नक्कीच अप्रतिम असा तयार होणार आहे. तर मसाले मस्तपैकी चिकनला व्यवस्थित परतवून घेतलेले आहेत मी. आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला चिकन आता हे शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे जर पाणी घातलं तर अगदी आरामात आपण हे चिकन शिजवून घेऊ शकतो. तर एक तांब्या भरून मी इथं पाणी घातलेलं आहे आणि मस्तपैकी पुन्हा एकदा चिकन ते छान असं एकत्र करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला ह्या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तेव्हा आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठी करायची आहे आणि ह्या पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, आणि ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो ठेवायची आहे. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हे चिकन आता शिजवून घ्यायचं आहे. झाकणावर थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून जे चिकन आहे ते आपलं खाली लागणार नाही. आता आपण याच्यासाठी जे वाटण आहे ते तयार करूया. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडे आल्याचे तुकडे घातलेले आहेत बारीक चिरून. एक मालवणी स्पेशल वाटण आहे हे. त्याच्यानंतर लसूण याच्यामध्ये घातलेले आहेत 10 ते 12 पाकळ्या. आणि आपल्याला आला लसूण हे थोडंसं हलकं परतवून घ्यायचं, जेणेकरून त्याचा कच्चेपणा हा निघून जाईल. आला लसूण परतवून घेतल्यानंतर मग मी याच्यामध्ये एक कांदा आहे तो उभा चिरून याच्यामध्ये घातलेला आहे. हे बेसिक मालवणी वाटण आहे. हे वाटण तुम्ही करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. न वाटता हे फ्रीजमध्ये एक 8 दिवस आरामात टिकतं. तर कांदा आपल्याला मस्त मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा कच्चा ठेवायचा नाही आहे. तर कांदा चांगला अगदी ब्राऊन रंगाचा होईपर्यंत छान अगदी आळेपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवून झालेला आहे आणि नंतरच याच्यामध्ये आपल्याला खोबरं ॲड करायचं आहे. तर इथं मी थोडं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं म्हणजे नारळाचं पाणी आटलेला जो नारळ होता माझ्याकडे, तर तो इथं थोडा वापरलेला आहे. थोडा फ्रेश नारळ आहे तो वापरलेला आहे. त्यामुळे थोडं सुकं खोबरं आणि थोडं फ्रेश नारळ असं तुम्ही इथं वापरू शकता. अगदीच सुकं खोबरं नसेल तर पूर्ण ओला नारळ वापरला तरी चालेल, किंवा अगदीच ओला नारळ नसेल तर पूर्ण सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. पण सुकं आणि ओला असं दोघांचं मी कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. असं जर कॉम्बिनेशन ठेवलं तर वाटण खूप छान तयार होतं चिकनसाठी. आणि याच्यामध्ये भरपूर हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. हिरवी कोथिंबीरची पानं घालण्यापेक्षा तुम्हाला जर तुमच्याकडे जर जास्त देठ अवेलेबल असतील तर ते तुम्ही घाला. एक अर्धा चमचा मी ही गरम सामानाची पूड होती माझ्याकडे ती घातलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही घातली तरी चालेल, ऑप्शनल आहे. आणि हे छान असं आपल्याला मीडियम गॅस फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे जे वाटण आहे तर ह्या वाटणामध्ये तुम्ही बऱ्याचशा डिश तुम्ही बनवू शकता, व्हेज नॉनव्हेज. बऱ्याच ज्या उसळ आहे तिथं तुम्ही हे वाटण वापरू शकता. एखादी रस्सा भाजी करायची असेल तिथं तुम्ही हे वाटण वापरू शकता, चिकन मटनसाठी सुद्धा. तर हे बघा, मस्त असं खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. त्याचा गोल्डन ब्राऊन रंग आला आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर त्याचा एक मस्त असा वास सुटतो आणि थोडासा चरचर असा आवाज पण येतो. तर तसं झालेलं आहे. खोबरं परफेक्ट अगदी भाजून झालेलं आहे. वाटण आपलं हे भाजून म्हणजे परफेक्ट भाजून झालेलं आहे. आता आपण सुकं चिकन करणार आहोत, तर त्याच्यासाठी पुन्हा मी एक अर्धी वाटी तेल गरम करून घेतलेलं आहे. सुक्या चिकनसाठी पण तेलाची क्वांटिटी जास्त ठेवायची. एक मोठा कांदा आहे तो उभा चिरून घातलेला आहे. कांदा शक्यतो उभा चिरूनच वापरायचा नाही. जे सुकं चिकन आहे ना ते खूप छान तयार होतं, त्याचं टेक्स्चर खूप छान येतं बारीक चिरून घातलेल्या कांद्यापेक्षा. आणि इथं पण मी शेंगदाणा तेलच वापरलेलं आहे. शक्यतो शेंगदाणा तेल वापरण्याचा प्रयत्न करा चिकनसाठी. चिकनची टेस्ट जी आहे ती अजून खूप छान येते. तर कांदा सगळा मी इथं घातलेला आहे आणि तो कांदा मी याच्या तेलामध्ये छान परतवून घेतलेला आहे. हा कांदा पण अगदी मऊ पडेपर्यंत आपल्याला मस्त असा परतवून घ्यायचा आहे. कांदा एक मोठा होता म्हणून मी एकच वापरला. तुमच्याकडे जर मीडियम साईजचे असेल तर 2 वापरा, पण कांद्याची क्वांटिटी ही जास्त ठेवा. जेवढी जास्त तुम्ही कांद्याची क्वांटिटी ठेवाल तेवढं जे आपलं चिकन आहे ना ते खूप छान तयार होतं. तर कांदा छान अगदी परतवून घेतलेला आहे मी. कांदा अगदी अजून मऊ पडण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं पाव चमचा मीठ घातलेलं आहे. आणि कांदा मस्त अगदी एकदम मऊ पडेपर्यंत, गोल्डन ब्राऊन त्याचा रंग येईपर्यंत मी हा परतवून घेतलेला आहे, बघू शकता. मस्त असा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही कांदा छान परतवून घ्याल तेवढं तुमचं चिकन मस्त तयार होईल. तुम्ही बघू शकता एकदम कांदा छान मऊ झालेला आहे.
त्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे, हे बघा. आणि नंतर मग याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. एक मोठा टोमॅटो आहे, तो पण मी बारीक चिरून याच्यामध्ये घातलेला आहे. मोठा साईजचा आहे म्हणून एकच वापरला, नाही तर तुम्ही इथं 2 टोमॅटोसुद्धा वापरू शकता. तर ते फक्त बारीक चिरून घ्यायचे आहे. टोमॅटोची प्युरी वगैरे इथं वापरायची नाही, आपल्याला टोमॅटो बारीक चिरूनच इथं वापरायचा आहे. 1-2 चमचे मी इथं बेडगी मिरची पावडर कलरसाठी वापरलेली आहे. आणि छान आता हे मस्त असं मी एकत्र करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे यावेळीस, बघू शकता तुम्ही. आणि मस्त अगदी हे एकत्र करून घ्यायचं. आपला कांदा टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे, तरच आपलं जे सुकं चिकन आहे ना ते खूप अप्रतिम असं तयार होणार आहे. तर गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि याच्यावर झाकण ठेवून मी आता हे छान एक 5 ते 10 मिनटासाठी शिजवून घेणार आहे. तर बघू शकता एक 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आपलं चिकन जे आहे, गावरान चिकन आहे, ते शिजलेलं आहे. बॉयलर चिकनपेक्षा गावरान चिकन शिजायला थोडा वेळ लागतो, तर तसा पूर्ण वेळ द्यायचा आहे. बोनपासून चिकन निघत असेल तर समजायचं की आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर एक 20 मिनटात तरी आरामात हे चिकन शिजतं. तर 20 मिनटात बघू शकता मस्त असं चिकन हे शिजलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये हे नारळाचं दूध घालणार आहे. जवळजवळ एक मोठी वाटी हे नारळाचं दूध आहे. मालवणी चिकन रस्सा आहे, त्यामुळे नारळाचं दूध हे नक्कीच येणार आहे. नारळाचं दूध वापरल्यामुळे हा जो रस्सा आहे त्याची चव खूप छान येते. तर ओला नारळ मी किसून घेतला, त्यात थोडंसं हलकं गरम पाणी घालून ते मिक्सरला फिरवून नंतर मी त्याच्यात अजून थोडं पाणी घालून चाळणीमधनं पूर्ण दाबून तो चव बाजूला करून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. तर ते नारळाचं दूध आहे. आणि नंतर जे आपण मगाशी वाटण केलेलं तर ते मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. एकदम फाईन असं नाही, पण थोडंसं हलकंसं जाडसर असं वाटण घ्यायचं आहे. तर त्यातलं जवळजवळ मी जास्तीत जास्त वाटण मी इथं वापरलेलं आहे, कारण सुक्या चिकनसाठी वाटण कमी लागणार आहे. तर एक थोडंसं जास्त वाटण मी, कारण मला रस्सा जास्त हवा आहे म्हणून मी इथं थोडंसं वाटण जास्त घातलेलं आहे. वाटणाची क्वांटिटी पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि छान असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर ओला नारळाचा रस आणि हे वाटण यांच्यामुळे ह्या चिकनच्या रस्स्याची चव आहे ती खूप छान येते मस्तपैकी. आणि तुम्हाला जेवढा रस्सा पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला इथं पाणी घालायचं आहे. पहिला जेव्हा गरम गरम असतो तेव्हा रस्सा पातळच वाटतो, आणि जेव्हा तो थंड थंड होत जातो तेव्हा तो थोडासा जाडसर होत जातो. तर ही गोष्ट लक्षात ठेवून आपल्याला इथं पाणी ॲड करायचं आहे. आणि चवीनुसार मीठ, कारण आपण अगोदर मॅरिनेशनला पण मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार इथं मीठ आता आपल्याला ॲड करायचं आहे. आणि भरपूर हिरवी चिरलेली कोथिंबीर इथं घालायची आहे. आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. भरपूर हिरवी कोथिंबीर घालायची आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला एक चांगली दणकून उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा मस्त असं मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याला एक मस्त अशी चांगली दणकून उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा मस्त आपल्याला हा रस्सा आता तयार झालेला आहे. तर सुकं चिकन आहे, तर आता ह्या सुकं चिकनमध्ये कांदा टोमॅटो आहे तो मस्तपैकी एक 10 मिनटाची मी याला वाफ दिलेली आहे. 5 ते 10 मिनटाची वाफ इनफ आहे. आणि मस्त असं कांदा टोमॅटो जो आहे तो मस्त स्मॅश झालेला आहे. टोमॅटो मस्त मऊ पडलेला आहे. आणि आता मग आपण याच्यामध्ये जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं जे चिकन आहे ते चिकन मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. अर्धा किलो चिकन आहे, तर ते मी चिकन इथं ॲड केलेला आहे. हा मालवणी मसाला आहे, तर तो मी इथं वापरलेला आहे. मालवणी मसाला, चिकन मसाला असे सगळे मसाले तुम्ही इथं वापरू शकता. हळद घातलेली आहे. मसाल्यांची क्वांटिटी पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. तुम्हाला फार स्पायसी झणझणीत जर आवडत असेल तर मसाले थोडे जास्त घाला. मालवणी पण याच्यामध्ये जर तुम्ही मालवणी चिकन करताय तर मालवणी मसाला मात्र अगदी आवर्जून घाला. बाजारामध्ये अगदी आहे थोडा तो अवेलेबल, माझा हा घरगुतीच आहे. तर त्या मसाल्यांमुळेच हे चिकनचीच एकदम मस्त अशी टिपिकल अशी मालवणीची चव आहे ती येते. तर मस्तपैकी हे चिकन आहे ते कांदा टोमॅटोमध्ये मी मस्त एकत्र करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आता स्लोच आहे, तर गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि हे मस्त असं एकत्र करून घ्यायचं. हे बघा मस्त असं टेम्पटिंग असं इथं हे चिकन दिसतंय, हे बघा. आणि नंतर मग मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला चिकन आता शिजवून घ्यायचं आहे. हे सुकं चिकन आहे त्याच्यामुळे इथं पाणी जास्त घालायचं नाही आहे. आपल्याला इथं थोडं पाणी घालायचं आहे, खूप जास्त नाही, एक अर्धी वाटी पाणी इनफ आहे. कारण जसं चिकन शिजत जाईल तसं चिकन पण आपलं पाणी सोडेल, तर त्या प्रमाणात थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, पहिली मोठी ठेवायची,
चिकनला चांगली उकळी येऊ द्यायची. नंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवून एक 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर रस्स्याला हे बघा मस्त अशी उकळी आलेली आहे. मस्त दणकून अशी रस्स्याला उकळी येऊ द्यायची. रस्सा जसजसा तुम्ही गॅस बंद कराल आणि जसजसा थंड होईल तसा मस्त असा तेलाचा लाल रंगाचा तवंग या रस्स्यावर येईल आणि मस्त आपल्याला रस्सा दिसायला खूप असा छान असा दिसेल. तर आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि रस्सा उतरवून घेतलेला आहे. तर 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. चिकन छान शिजलेलं आहे. खूप सुंदर असं चिकन दिसतंय. तुम्ही इथंच बघू शकता. मस्त असं चिकन तयार झालेलं आहे. हे बघा, हे चिकन असंच खायला सुद्धा खूप छान लागतं. हे बघा, बघू शकता. हे असंच सुद्धा खायला खूप छान लागतं. याच्यामध्ये अजून काही ॲड करण्याची गरज नाही. ह्याचा जर रस्सा जो आहे तो अजून जर तुम्ही सुकवला तर सुक्कं चिकन मस्त असं इथंच तयार होतं. तर नंतर याच्यामध्ये मी थोडंसे मालवणी सुक्कं चिकन करते म्हणून थोडंसं जे मगाशी कांदा खोबऱ्याचं वाटण ठेवलेलं तर ते थोडं घातलेलं आहे. खूप जास्त घालायचं नाही, अगदी थोडं. अर्धी ते एकच वाटी आपल्याला हे वाटण याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं जाडसरच वाटण इथं वापरायचं आहे. आणि मस्तपैकी हे मी एकत्र करून घेतलेलं आहे. बघू शकता, छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आणि चवीनुसार मी याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, कारण आपण पहिलं पण मीठ घातलेलं आहे मॅरिनेशनच्या वेळी. तर ते लक्षात ठेवून इथं थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. आणि मस्त अगदी हे एकत्र करून घेतलेलं आहे. बघू शकता, मस्त टेम्पटिंग असं चिकन तयार होतं भाकरी किंवा चपातीसोबत. स्पेशली तांदळाची जर भाकरी असेल तर त्याच्यासोबत हे चिकन खूप अप्रतिम लागतं. बघू शकता तुम्ही. आणि मस्त असं आपल्याला हे चिकन आता पुन्हा एकदा त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. सगळे मसाले वाटण असं छान असं ते चिकनला लागलं पाहिजे. तर त्या प्रकारे मी मस्त असं छान असं हे एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि त्याला उकळी येऊ दिलेली आहे. गॅसची फ्लेम यावेळी थोडी मोठी ठेवायची. आणि नंतर मग मी याच्यामध्ये हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. तर ह्या रेसिपीमध्ये सुद्धा हिरवी कोथिंबीर भरपूर घालायची आहे. खूप छान दिसते याच्यामुळे ही रेसिपी आणि खूप छान लागते सुद्धा. अगदी शेवटी जेव्हा आपण गॅस बंद करणार आहोत त्यावेळीच हिरवी कोथिंबीर घालणार आहोत. आणि मस्त असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे चिकन बॉयलर चिकन असल्यामुळे हे लवकर शिजतं. आणि सुक्कं चिकन हे बॉयलर चिकनचं खूप छान तयार होतं. तर आपलं सुक्कं चिकनसुद्धा आता तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही की हा जो चिकनचा मालवणी चिकन रस्सा आहे तो तयार झालेला आहे. जसजसा हा रस्सा थंड होतो तसं बघू शकता याच्यावर छान असा लाल तेलाचा तवंग आलेला आहे आणि खूप अप्रतिम असा हा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही हा रस्सा पिऊसुद्धा शकता, कारण हा गावरान चिकनचा आहे. मी तर सोलकढी तयार केलेली आहे. सोलकढी पण बघू शकता, कोकमचा मी आगळ वापरल्यामुळे ही सोलकढी खूप छान तयार झालेली आहे. याच्यामध्ये मी हिरवी मिरची भाजून घातलेली आहे. याच्यामध्ये त्याची टेस्ट खूप छान येते. आणि हे आपले आहे ते सुक्कं चिकन. बघू शकता, मस्त असं एकदम सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. हे बघा, एकदम छान असं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. खूप छान लागतं हे चपाती किंवा भाकरीसोबत. तर अशा प्रकारे हे कंप्लीट जेवण मी करून घेतलेलं होतं. माझं संडे स्पेशल हे जेवण होतं. तर मालवणी चिकन रस्सा, चिकन सुक्का, मी थोडंसं भात करून घेतला, चपात्या करून घेतल्या आणि ही सोलकढी आणि त्याच्यासोबत कांदा, टोमॅटो आणि लिंबू. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. थँक्यू.